औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. सावंतवाडी नगर परिषदेच्या जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यानातील खेळण्यांच्या दुरवस्थेचा फटका एका निष्पाप चिमुकलीला बसलाय. तुटलेल्या घसरगुंडीचा पत्रा लागून ती चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. रविवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. अर्थसंकल्पात आर्थिक वर्षात उद्यान परिसर देखभालीसाठी 35 लाखांची तरतूद करत चालू वर्षी तितकीच रक्कम खर्ची घालून घडलेल्या या प्रकारानंतर प्रशासनाच्या भोंगळ कारभाराबाबत नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. रविवारी ती चिमुकली आपल्या पालकांसोबत उद्यानात खेळण्यासाठी गेली होती. यावेळी घसरगुंडीचा पत्रा तुटलेला असतानाही दुरुस्ती करण्यात न आल्यानं खेळत असताना पत्रा चिमुकलीला लागला. यात ती जखमी झाली. उद्यानातील खेळण्यांच्या सुरक्षिततेबाबत विरोधी गटाचे नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी यापूर्वीच प्रश्न उपस्थित केला होता. तसेच उद्यानात येणाऱ्या नागरिकांनीही रितसर लेखी तक्रार प्रशासनाकडे केली होती. मात्र प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं. चिमुकल्यांच्या सुरक्षेपेक्षा इतर काम मुख्याधिकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना महत्त्वाची वाटल्याचा आरोप होतोय. चिमुकलीच्या अपघाताला जबाबदार कोण असा सवालही नागरिकातून विचारला जातोय. शिव उद्यानात दररोज शेकडो मुलांसह नागरिक येत असतात. मात्र नादुरुस्त झालेल्या खेळण्यांमुळे चिमुकल्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. दुसरीकडे लाखो रुपये उद्यान परिसर देखभालीसाठी खर्च होत आहे. यंदाच्या 2026-27 साठीच्या अर्थसंकल्पात देखभालीसाठी 35 लाखांची तरतूद करण्यात आली आहे. प्रशासकीय राजवटीत 58,000 रुपये सार्वजनिक उद्यान खेळणी दुरुस्तीसाठी खर्ची घातले. तर आता अंदाजपत्रकात 1 लाखांची तरतूद करण्यात आलेली असताना झालेला प्रकार बघता प्रशासनानं नेमकी दुरुस्ती कशाची केली असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान मुख्याधिकारी विनायक औंधकर म्हणाले, या प्रकाराची माहिती आताच आपल्याला मिळाली. नादुरुस्त खेळणी वापरास बंद ठेवणं आवश्यक होतं असं सांगत कर्मचाऱ्यांच्या कामावर त्यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच दुरुस्ती न करता येत्या 15 दिवसात नवी खेळणी इथे बसवण्यात येणार आहे. त्यासाठीची निविदा प्रक्रिया पार पाडण्याची कार्यवाही सुरू करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.